कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपल्या सर्वांचा आवडता चॅनल सुवर्ण कोकण आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील। मी आशिष नाटाळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर आज आपण चाललो आहे देवगड पवन चक्कीला, नवीन गार्डन बनवलं आहे ते बघण्यासाठी। तर माझ्यासोबत आहे माझा मित्र जीवन राणे आणि आम्हाला देवगडमध्ये जॉईन होणार आहे प्रथमेश। तर आम्ही इथून बाईकने जाणार आहोत। मी आता जीवनची वाट बघतोय। तर जीवन आणि मी इथून बाईकने देवगडपर्यंत जाणार आणि मग तिकडून आम्हाला प्रथमेश जॉईन होईल। मग तिकडून प्रथमेशच्या कारणे आम्ही देवगड पवन चक्कीला जाऊ, जी जामसंडेमध्ये आहे। तर तिकडे आता जे नवीन गार्डन बनवलं आहे आपण ते गार्डन पण बघूया आणि देवगड बीच पण बघूया तिथून। तर फायनली जीवन आलेलं आहे आणि आता मी आणि जीवन देवगडला जाणार आहोत। तर आम्ही शिरगाव, तळे बाजार, जामसंडे करत आम्ही देवगडला जाणार। चला तर मग निघूया आता। तर आता आम्ही आहोत देवगड निपाणी रोडला। आम्ही आता शिरगाव जस्ट क्रॉस केलं आहे। तर तुम्हाला देवगड पवन चक्कीला जायचं असेल तर तुम्ही मुंबई गोवा हायवेवरून नांदगाव फाट्याजवळून देवगडला येणाऱ्या रस्त्याला यावं लागेल। त्याच्यानंतर नांदगाव ते देवगड हे अंतर अंदाजे 40 किलोमीटर आहे। नांदगाव ते देवगड रस्ता पूर्वी अतिशय खराब होता, भरपूर खड्डे होते रोडला। तर आता या मे महिन्यात काही ठिकाणी रोडचं काम केलेलं आहे, त्यामुळे आता वाहतुकीसाठी रस्ता चांगला आहे। काही ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतात। पावसात आपल्या कोकणातील रस्ते अतिशय सुंदर दिसतात, त्याच्यावरून गाडी चालवण्याची मजा काही वेगळीच आहे। आजूबाजूला मस्त अशा हिरव्यागार झाडी आहेत। तर आता आम्ही जामसंडे स्टॉप क्रॉस करून पुढे आलो आहे। तर आता आम्ही थोड्याच वेळात देवगड शहरामध्ये पोचू। तर इथून आपण पूर्ण व्हिडिओ घेणार आहोत, जेणेकरून सिंधुदुर्गच्या बाहेरून जे पर्यटक पवन चक्कीला भेट द्यायला येतील त्यांना पूर्ण रस्त्याची माहिती मिळेल आणि देवगड शहरामधील इतर देखील ठिकाणांची आपण जाता जाता माहिती घेऊया। तर इकडे पुढे उजव्या बाजूला कॉलेजला जाण्याचा रस्ता आहे, देवगड कॉलेज। बहुतेक कॉलेजचे विद्यार्थी वगैरे या ठिकाणाहून बस पकडतात। याच्या जरा तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला स्टेट बँक वगैरे मिळेल। उजव्या बाजूला हॉस्पिटल देखील आहे। जर तुम्ही देवगडला पर्यटनासाठी येत असाल तर इथे पर्यटनासोबतच तुमची जेवणाची देखील उत्तम व्यवस्था होऊ शकते। या ठिकाणी देवगडमध्ये हॉटेल निखिल आणि हॉटेल वसंत विजय ही मालवणी पद्धतीच्या जेवणासाठी अतिशय अप्रतिम हॉटेल आहेत। तुम्ही एकदा या दोन्ही हॉटेलमध्ये जेवून बघा, अतिशय उत्तम प्रकारची चव आहे। आणि जे पर्यटक ST बसने वगैरे येणार असतील तर त्यांच्यासाठी देखील इकडे जे पर्यटनाचे स्पॉट आहेत ते जवळच आहेत। तुम्ही पवन चक्कीला चालत अर्ध्या तासात पोहोचू शकता। तर देवगड बस स्टँडला लागूनच हा जो डाव्या साईडला रस्ता जातो हा पवन चक्कीकडे जातो। तर आपण आता पवन चक्कीच्या रोडला आलो, तर इकडून आता आपण जाणार आहोत। तर इकडे उजव्या बाजूला बस स्टँड आहे, सर्व प्रकारच्या बसेस वगैरे इथे थांबतात। हा लास्ट स्टॉप आहे बसचा। त्याच्यानंतर इकडून पुढे गेलात तर तुम्हाला कुणकेश्वर वगैरे जाण्यासाठी जो आता नवीन पूल झाला आहे त्या ठिकाणाहून देखील तुम्ही कुणकेश्वरमध्ये बाय रोड 10 मिनिटात पोचू शकता। जर तुमच्याकडे कार किंवा 2 व्हीलर असेल तर तिकडून देखील जाताना अतिशय उत्तम प्रकारचं निसर्ग सौंदर्य तुम्हाला बघायला मिळेल। या ठिकाणी नगरपंचायतीने बोर्ड्स वगैरे देखील लावलेले आहेत, जेणेकरून पर्यटकांना कोणताही प्रॉब्लेम होणार नाही, रस्ते वगैरे ते चुकणार नाहीत, याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे। तर इकडे बघा हा डाव्या साईडला रस्ता जातो तो कुणकेश्वर वगैरे जातो। तर आपल्याला पवन चक्कीला उजव्या साईडला जायचं आहे। या ठिकाणी देवगड नगरपंचायत देखील आहे, सार्वजनिक बांधकामचं ऑफिस देखील आहे। तर आपण आता उजव्या साईडवरून पवन चक्कीला जाणार आहोत। देवगड पवन चक्कीकडे जाणारा रस्ता थोडासा अरुंद आहे आणि या ठिकाणी पुढे देवगडचा आठवडी बाजार देखील भरतो, त्यामुळे जर बाजारच्या दिवशी तुम्ही इथे आलात तर तुम्हाला थोडाफार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो। या ठिकाणी नगरपंचायत, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकामचं ऑफिस, त्याच्यानंतर पुढे शासकीय विश्रामगृह असल्यामुळे
या ठिकाणी वाहनांची नेहमीच वर्दळ असते. तर हा जो समोर रस्ता जातो आहे स्ट्रेट, तो रस्ता देखील पुढे बंदराकडे जातो आणि तो बंदरावरून परत तुम्ही उजव्या साईडला वळून बस स्टँडकडे येऊ शकता. पण आपण आता चाललो आहे डाव्या बाजूला. हा रस्ता पवनचक्कीकडे चालला आहे. इकडे उजव्या बाजूला गोडाऊन आहे, धान्याचं कोठार. ते आता चालू स्थितीत आहे की नाही माहीत नाही. इथून थोडासा रस्ता खराब आहे, खड्डे आहेत जरा रस्त्यावर. आणि इथून आपल्याला समोर गेल्यावर पवनचक्कीचं दर्शन होतं आहे. मस्त असा पवनचक्कीचा व्ह्यू आपल्याला दिसतोय इथून. पण रस्ते खराब असल्यामुळे आम्ही शक्यतो रस्त्यावरच कॉन्सन्ट्रेट करतोय. समोरचा व्ह्यू जो आहे त्यांची आम्हाला मजा घेता येत नाही आहे. तर हा रस्ता लवकरात लवकर व्यवस्थित व्हावा हीच आशा करूया, जेणेकरून सिंधुदुर्गाबाहेरून जे पर्यटक येतील किंवा पवनचक्की पाहण्यासाठी जे पर्यटक येतील त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा वगैरे होता नाही. त्यांचं पूर्ण जी टूर असेल ती व्यवस्थित झाली पाहिजे. आणि इकडे समोरून पवनचक्कीचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. 2 पवनचक्क्या आहेत, टोटल इथे 8 पवनचक्क्या आहेत. आणि इथून जरा रस्ता व्यवस्थित आहे. या ठिकाणी डाव्या बाजूला शासकीय विश्रामगृह आहे आणि त्याच्याच मागे सार्वजनिक बांधकाम विभागाचं ऑफिस आहे. आणि इकडून आपण आता पुढे पवनचक्कीच्या रोडकडे चाललो आहे. मस्तपैकी आजूबाजूला नारळाची झाडे आणि त्यामध्ये बांधलेले बंगले वगैरे दिसत आहेत. आज वातावरण देखील चांगलं आहे, पाऊस नाही आहे. मगाशी आम्हाला थोडासा पाऊस मिळाला येताना. तर आता काहीच वेळात आपण पवनचक्क्याच्या इथे पोचू, ज्या ठिकाणी गार्डन आहे. जवळच आहे गार्डन आणि समोरून जो समुद्रकिनाऱ्याचा व्ह्यू आहे अतिशय अप्रतिम आहे. इकडे या ठिकाणी डाव्या बाजूला महावितरणचं ऑफिस आहे. तर ह्या पवनचक्क्याच्या माध्यमातून जी वीज निर्मिती होते ती जामसंडे शहरासाठी वापरली जाते. इथला रस्ता देखील मस्त आहे आणि आजूबाजूला पूर्ण हिरवगार रान आणि समोर समुद्र आणि त्यामध्ये पवनचक्क्या. अतिशय अप्रतिम असं दृश्य दिसतंय ते आपल्याला. तर आता आपण पवनचक्कीच्या इथे आलेलो आहोत. इकडे डाव्या बाजूला तुम्हाला पार्किंगसाठी वगैरे जागा आहे, पण आम्ही आता इथेच गाडी पार्क करणार आहोत कारण आज गर्दी वगैरे नाही आहे आणि सध्या गार्डन बंद असल्यामुळे शक्यतो कोणी इथे फिरकत नाही. संध्याकाळच्या वेळेला वगैरे तुम्हाला गर्दी मिळू शकते. आणि हा बघा समोर देवगड बीच. अतिशय अप्रतिम असं दृश्य दिसतंय. सुंदर समुद्रकिनारा आहे आणि हा आजूबाजूचा परिसर देखील अतिशय अप्रतिम आहे. आणि हे नवीन बनवलेलं गार्डन ज्याचं काम आता चालू आहे, प्रगतीपथावर आहे. आणि ही इकडे पवनचक्की. तर आपण आता गार्डनची माहिती घेऊया. तर गार्डन एकूण 4 टप्प्यात बनवलेलं आहे. तर या ठिकाणी हा जो पहिला टप्पा आहे याच्यामध्ये तुम्हाला बसण्यासाठी बेंच वगैरे बनवलेले आहेत, ज्या कॉन्क्रीटमध्ये बनवलेल्या आहेत, पण त्यांना वुडन टेक्स्चर म्हणजे लाकडाचं हे दिलेलं आहे टेक्स्चर. त्यामुळे अतिशय अप्रतिम दिसत आहेत. त्याला पेंटिंग वगैरे देखील केलेलं आहे. समोर सुरक्षेसाठी कॉन्क्रीटचंच रेलिंग वगैरे केलेलं आहे. आता आपण मुख्य गेटपाशी आलो आहे गार्डनच्या. या ठिकाणी आतमध्ये जाता येत नाही, पण आपण बाहेरूनच शूटिंग काढलं आहे. या ठिकाणी मस्त असा हिरवागार गालीचा पसरवलेला आहे आणि पर्यटकांना चालण्यासाठी वगैरे इथे दगडीमध्ये वॉकवे केलेला आहे, त्यावरून तुम्ही चालू शकता. आणि बाजूला संरक्षक कठडे देखील आहेत बांधलेले, जे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये आहेत आणि त्यांना वुडन टेक्स्चर देऊन कलर केलेला आहे. आणि सोबतच मागच्या बाजूला इकडे पवनचक्क्या आहेत. आपल्या समोरच समुद्र आहे आणि मागच्या साईडला पवनचक्क्या. अतिशय अप्रतिम असं दृश्य इथे दिसतंय. मुख्य दरवाजा बंद असल्यामुळे आपण आता खालच्या बाजूने गार्डनमध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणी बघूया रस्ता आहे की नाही. तर या ठिकाणी बीचकडे जाण्यासाठी पायऱ्या बनवलेल्या आहेत. ज्यावेळी तुम्ही फेस्टिवल असतो या ठिकाणी 31 डिसेंबरला, त्यावेळी अतिशय अप्रतिम अशी रोषणाई वगैरे केलेली असते आणि या पायऱ्या देखील कलर वगैरे केलेल्या असतात. त्यावेळी तर अतिशय उत्तम असं व्ह्यू असतो इथे पाहण्यासाठी.
तर आपण आता या ठिकाणाहून गार्डनमध्ये जाणार आहोत. हा शेवटचा टप्पा आहे. या ठिकाणी काम देखील चालू आहे. जवळपास 60% काम झाले आहे गार्डनचं. अजून 40% बाकी आहे. इकडे समोर समुद्र आहे. तर कॉन्क्रीटचं रेलिंग क्रॉस करून आपण आता गार्डनमध्ये 4थ्या टप्प्यावर आलो आहे. हा शेवटचा टप्पा आहे. याच्या खाली गार्डन वगैरे नाही आहे. याच्या खाली डायरेक्ट समुद्र आहे. या ठिकाणी देखील झाडं वगैरे लावण्याचं काम चालू आहे. जे झाडांसाठी जी भिंत लागते संरक्षक ती बनवलेली आहे. त्या ठिकाणी वरती कॉन्क्रीट टाकून बसण्यासाठी देखील जागा बनवलेली आहे. स्ट्रीट लाईट देखील लावलेले आहेत. त्या चालू आहेत की नाही हे माहीत नाही. ते आपल्याला रात्री आल्यावरच कळेल. आणि या ठिकाणी देखील बसण्यासाठी वगैरे अतिशय उत्तम अशी जागा केलेली आहे. ज्या ठिकाणी दगड वगैरे घसरण्याचे चान्सेस आहेत त्या ठिकाणी दगडी भिंत वगैरे बांधलेले आहेत. आणि ते आपल्याला चालण्यासाठी देखील दगडी वॉकवे केलेला आहे, ज्यावरून तुम्ही चालत या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेऊ शकता. आणि इकडे पवनचक्कीचा व्ह्यू वगैरे देखील मस्त वगैरे असा दिसतोय. तर माझ्यासोबत आलेले जीवन आणि प्रथमेश अतिशय मजा घेत आहेत. पूर्ण चालण्याचा आनंद घेत आहेत आणि आजूबाजूचं वातावरण देखील त्यांना आवडलेलं आहे. प्रथमेश हा जामसंड्याचाच असल्यामुळे हा इथे नेहमी येत असतो. इकडे गार्डन वगैरे देखील बघा मस्त लावलं आहे. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे हिरवीगार झाडं आहेत झालेली. सध्या लहान आहेत झाडं, पण ही जेव्हा वाढतील त्यावेळी तर अतिशय उत्तम असा तुम्हाला व्ह्यू मिळेल. या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत. इथे बसण्यासाठी देखील आपल्याला खुर्च्या वगैरे बनवलेल्या आहेत. ह्या देखील कॉन्क्रीटमध्येच बनवलेल्या आहेत आणि त्यांना वुडन टेक्स्चर आणि पेंट दिलेलं आहे. तर या ठिकाणी प्रथमेश चेक करतोय की खुर्च्या व्यवस्थित आहेत की नाही. आहेत, व्यवस्थित आहेत खुर्च्या. टेबल वगैरे देखील मस्त आहे. इथे बसून तुम्ही समोरील समुद्र किनाऱ्याचा आनंद घेऊ शकता. या ठिकाणी 2 टेबल आणि खुर्च्या बनवलेल्या आहेत. 8 खुर्च्या आणि 2 टेबल आहेत बनवलेल्या. आणि ह्याच्याच मागच्या बाजूला इथे अजून एक गोल राऊंड केलेला आहे. वरती पत्र्याची शेड आहे. तर ही बघा, ह्या ठिकाणी गोल राऊंड सर्कलमध्ये शेड बांधून वरती पत्रे वगैरे टाकून इथे देखील बसण्यासाठी अतिशय उत्तम अशी जागा केलेली आहे. ज्यावेळी ऊन असेल जास्त त्यावेळी तुम्ही या ठिकाणी बसू शकता. आणि संध्याकाळच्या वेळेला वगैरे तुम्ही बाहेर ज्या ओपन स्पेसमध्ये खुर्च्या वगैरे बनवलेल्या आहेत किंवा या ठिकाणी उजव्या बाजूला बसण्यासाठी जागा केलेली आहे तिकडे तुम्ही बसू शकता. आणि शक्यतो या ठिकाणी येण्याची योग्य वेळ ही संध्याकाळी 5 ते 7 आहे. त्यावेळी अतिशय अप्रतिम असा व्ह्यू मिळतो आपल्याला. इकडून समोर सूर्यास्ताचं दर्शन घ्यायला तर अतिशय मजा येते. या ठिकाणी अजून काम बाकी आहे. रान वगैरे वाढलं आहे जरा आणि झाडं वगैरे पण लहान आहेत, त्यामुळे आत्ताच आपल्याला गार्डनचा व्ह्यू तसा चांगला मिळू शकत नाही. तरी देखील अतिशय उत्तम असा व्ह्यू दिसतो आहे आणि तुम्हाला इथे यायला नक्की आवडेल. आपण आता परत वरती चाललो आहे वरच्या बाजूला. त्या ठिकाणांना आपण आता पुढे जाणार आहोत. तर पुढून देखील मस्त एक व्ह्यू आहे ज्या ठिकाणी आम्ही यायचो पवनचक्की बघायला. तर आपण आता त्या ठिकाणी चाललो आहे. तिकडून देखील असा समुद्राचा व्ह्यू मस्त दिसतो आणि ह्या समोर पवनचक्क्या आहेत. तर गार्डनच्याच कंपाऊंडच्या बाजूने तुम्ही चालत जरा पुढे गेलात तर तिकडे देखील अतिशय सुंदर असं दृश्य दिसतंय समुद्राचं. पण त्या ठिकाणी संरक्षक कठडा वगैरे नाही आहे, त्यामुळे इकडे शक्यतो येणं टाळा. आम्ही ज्यावेळी देवगडला जॉबला होतो त्यावेळी आम्ही इथे यायचो आठवड्यातून एकदा संध्याकाळी वगैरे. मस्त असं वातावरण आहे, हिरवगार रान आणि निळाशार समुद्र आणि वरती आकाश. अतिशय अप्रतिम असं दृश्य दिसतं आहे. तर या ठिकाणाहून देखील समुद्राचा मस्त व्ह्यू मिळतो आहे. आणि हे उजव्या बाजूला नवीन गार्डन आहे बनवलेलं. आम्ही गाडी इकडे पार्क केली आहे आणि हा मागे पवनचक्कीचा व्ह्यू. तर आता आपण परत चाललो आहे. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा,
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला नवनवीन पर्यटन स्थळांची माहिती घेण्यासाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणातील विविध पर्यटन स्थळांची तुम्हाला माहिती मिळेल. आणि तुम्ही देखील एकदा आवर्जून देवगड पवन चक्कीला भेट द्या. आणि आता त्याचसोबतच गार्डन देखील आहे, सोबतच बीच पण आहे. त्यामुळे तुम्ही एकाच ठिकाणी येऊन तुम्हाला 3 पर्यटन स्थळं मिळू शकतात पाहायला. अतिशय उत्तम आहेत. धन्यवाद.